शिकण्याला वय नसतं असं म्हणतात हे वाक्य तंतोतंत सिद्ध करून दाखवलंय ते 83 वर्षीय माधव तांबे यांनी. माधव तांबे या वयात कन्नड भाषा शिकतायत. त्यांनी भाषेची प्राथमिक परीक्षाही दिली आहे. काहीतरी शिकण्याची जिद्द आणि अफाट ऊर्जा असलेल्या या अवलियाचा हा वृत्तांत. हे आहेत माधव तांबे, वय वर्ष 83. मराठी माध्यमात शिक्षण झालेल्या माधव तांबेंनी या वयात कन्नड भाषा शिकण्याचा पण केला. कहाणी ही मोठी रंजक आहे. जवळपास वर्षभरापूर्वी त्यांनी कर्नाटकात एका धर्मस्थळाला भेट दिली होती. त्यावेळी त्यांना तिथं कन्नड येत नसल्यानं अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं होतं. तेव्हा आपल्याला कन्नड भाषा येत असती तर आपल्याला अडचणी आल्या नसत्या असा विचार त्यांच्या मनात आला आणि त्यांनी कन्नड भाषा शिकायचीच असा दृढ निश्चय केला. विशेष म्हणजे कन्नड शिकत असतानाच त्यांच्या उजव्या हाताला पॅरालिसिसचा झटका आला. त्यात त्यांचा 1 महिना गेला. तरीही थरथरते हातांनी ते कन्नड भाषा लिहितात. तुम्हाला या वयात कन्नड भाषा शिकण्याची इच्छा का झाली असा प्रश्न त्यांना विचारल्यावर ते म्हणतात, काही करायचं ते वय विसरून करायचं, जे आपल्याला पाहिजे ते करताना. हा नियम धरल्यावर ह्या वयात असा प्रश्न उरत नाही. माधव तांबे यांनी सिव्हिल इंजिनियरचा डिप्लोमा केलाय. त्यांनी नोकरी आणि व्यवसाय केलेत. CST स्टेशन समोरील आधार रेस्टॉरंट हा त्यांचा कौटुंबिक व्यवसाय. मराठी, हिंदी, इंग्रजी आणि गुजराती भाषा त्यांना येतात. काही वर्षांपूर्वी त्यांनी 6 महिने जर्मन भाषाही शिकली होती. याखेरीज फ्रेंच आणि जपानची भाषा शिकण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. एक मनाने घेतला आपण शिकूया आणि काही पहिला अनुभव नाही. मी 60 वर्षापूर्वी जर्मन शिकलो होतो 6 महिने, पण मग नोकरी सोडून व्यवसायात उतरल्यावर वेळ मिळेना, आता विस्मृतीत गेली आहे ती भाषा. तर विचार केला आपण कन्नड शिकूया, एक काहीतरी नवीन उपक्रम. माधव तांबे यांचं वय 83 आहे, मात्र त्यांचा फिटनेस, त्यांचा उत्साह आणि नवीन काहीतरी शिकण्याची त्यांची इच्छाशक्ती सारच काही कौतुकास्पद. ते गेली 3 वर्ष पंढरपूर वारीमध्ये काही दिवस सहभागी होत असून कित्येक मैल चालतात. माधव तांबे यांचा हा दांडगा उत्साह युवा पिढीला लाजवेल असाच आहे. नानू कन्नड माताडू तेने, म्हणजे मी कन्नड भाषा बोलतो असं अभिमानाने सांगतायत माधव तांबे, की जे वयाच्या 83व्या वर्षी कन्नड भाषा शिकतायत. आपल्याला नोकरी मिळाली, आयुष्यात आपण थोडं स्थिरावलो की आपलं शिकण्याचं वैसरलं अशी आपली समजूत होते. मात्र माधव तांब्यांनी शिकण्याला वय नसतं हे आपल्याला त्यांच्याकडे पाहिल्यावर उमजतं. याचबरोबर त्यांच्याकडून खूप काही शिकण्याची प्रेरणा देखील आपल्याला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट अमित पवारसह मेघा कुचिक, झी मीडिया, मुंबई. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.